अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। पुरातत्व विभागानं ऐतिहासिक विजयदुर्ग किल्ल्यावर झेंडा बसवला असून हा झेंडा सतत फडकत राहणार आहे। 365 दिवस आणि रात्र फडकत राहणार आहे। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीनं 15 ऑगस्टला प्रथमच किल्ल्यावर ध्वजारोहण करण्यात आलं। हा फडकवण्यात आलेला तिरंगा सतत फडकत राहणार आहे। करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल।